झटपट पटापट लक्ष्मी जी घर के अंदर प्रसन्न होके अंदर आएंगी घर के पटापट। झटपट पटापट लक्ष्मी जी घर के अंदर प्रसन्न होके अंदर आएंगी घर के पटापट। नाचतो सगळं विसरून पोरी बघता थांबून, निळा पिवळा लाल लाल रांगोळी काढतो वाकून। सणासुदीला रांगोळी काढ, भाऊचा बर्थडे रांगोळी काढ, नवीन वर्ष रांगोळी काढ, कलर उरला रांगोळी काढ। उभी लाईन, आडवी लाईन, तिरपी लाईन, वाकडी लाईन, फुल काढ, चिमणी काढ, हत्ती चुकला पुसून काढ। सगळ्यांनी इकडे लक्ष द्यायचं आहे, टेन्शन घ्यायचं नाही, डान्स करत राहायचा। सासूबाई चिडणार आहेत, घाबरायचं नाही, वाईप करत राहायचे आणि सोबत म्हणायचं